नमस्कार, मी शरद पवार। लातूर शहरातील तरुणाबाबतीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे। शहरातील काही तरुणांना गुंगीच्या गोळ्या घेण्याचे व्यसन लागल्याचे दिसून येत आहे। या गोळ्या डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय देण्यात येत नसल्या तरी गोळ्या चिठ्ठी विना सर्रास विकण्यात येत आहेत। मागील अनेक दिवसापासून शहरातील तरुणींना मैत्रीच्या जाळ्यात ओढून गुंगीच्या गोळ्या घ्यावयास काही युवक भाग पाडत होते। त्या तरुणांना अशा गोळ्यांच्या आहारी पाडून त्या गोळ्या MRP पेक्षा दुप्पट तिप्पट किमतीने देण्यात येत होत्या। या प्रकरणी एका तरुणाच्या मदतीने शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये या गोष्टीची चाहूल लागताच अशा गोळ्या विकणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे। सुमित संतोष कासले वय 22 वर्ष, राहणार दापक्यात, तालुका साकूर येथील या युवकाला छत्रपती शिवाजी महाराज चौकीतून अटक केली आहे। आरोपीकडे पोलिसांना 350 गोळ्या सापडल्या असल्याचे पोलिसांचे सांगणे आहे। अटक केल्याच्या मध्यरात्रीच आरोपीच्या सहकाऱ्यांनी माहिती पुरवणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण केली आहे। हे प्रकरण वाटते तितके छोटे नाही। या प्रकरणातील आणखीन धक्कादायक खुलासे येत्या काही दिवसात बेधडक आवाज टीम मार्फत समोर आणण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे। या प्रकरणात पुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक BK मोरे हे करत आहेत।